रेसिपीमध्ये तुमचा सर्वांचा खूप खूप मनापासून स्वागत. आज तुमका कोणतरी मिसिंग दिसताना? होय, बरोबर. आज माझी जोडीदारीण स्नेहा वहिनी नाही आहेत. त्यांना जरा अर्जंट काम होता त्याच्यामुळे. तर आम्ही ठरवलेलं, की ज्या दिवशी लाईव्ह करायचं असतं त्या दिवशी एखाद दुसरं कोण नसत, तर दुसरं तो लाईव्ह कंटिन्यू करीत. तर अशा प्रकारे आज असा आम्ही ठरवला. तर आज त्या नाही आहेत, तर त्याच्यामुळे आजचो ह्यो लाईव्ह मी एकट्यान करतलंय आणि आजच्या ह्या लाईव्हची जी रेसिपी आहे तसं तुमका कळला तर असातच. पण तरी पण तुमका सांगते, जे आत्ता जॉइन झाले असेल त्यांच्यासाठी. आजच्या आपल्या लाईव्हची रेसिपी आहे ताकाची मालवणी तडको देऊन केलेली रेसिपी. मालवणी तडको म्हणजे काय? ह्यो प्रश्न तुमका पडलो असाल, तर त्याचं उत्तर मी तुमका रेसिपी करता देतले. तशी आमची ही ताकाची कढी मालवणी पद्धतीची आसा. जशी गावात करतात तशी. अशी साधी-सुधी नाही हां. तर तुमका जर बघूची आहे रेसिपी बघूची तर असाच, तर चला आपण आता साहित्य सकट सुरुवात करूया. आता तुमका माझा आवाज येता का नाही ते सांगा. घाई-घाई मध्ये काय झालं माहिती आहे, मी डायरेक्ट लाईव्ह गेले. तर तुमका माझा आवाज स्पष्ट येता का? खैसून तुम्ही बघतात आणि टेक्निकल इश्यू काही येत असत तर तुम्ही नक्की सांगा. कारण जर बाजूक कोण असता तर सांगतात. पण आता तुम्हीच माझी जोडीदारीण समजा माझ्याबरोबर लाईव्ह बघताना आणि माका गाईड करा जर माझा आवाज नाही इलो किंवा काहीतरी टेक्निकल इश्यू झालो, तर तुम्ही नक्की माका गाईड करा आणि खाली कमेंट टाका. मी नक्की तुमचे कमेंट वाचतले. तसं तर तुमका माहिती आहे, मी नेहमी कमेंट वाचण्यामध्ये एक नंबर भारी काम करते. बाकीच्या गोष्टी करो न करो. तसं आता साहित्याकडे वळूया. आता हे बघा, मी आहे ना बरोबर एक मोठी वाटी ग्लास म्हणू शकता. तसं मी ह्या ताक घेतलंय. ताक ह्या मी घरीच बनवलंय. म्हणजे आपला जो ताजा दही असता ना, त्याका घोटून घेतलंय. ही आपली जी विस्की असता ना, हे बघा, हे विस्कीच्या साहाय्याने ह्या ताकात पाणी मिक्स केलंय आणि असा घोटून ना, ह्याचा आपण घरच्या घरी ताक तयार केलंय. तसं तर रेडीमेड ताक सुद्धा मिळतात. सुद्धा तुम्ही वापरू शकता. आज आपण ताकाची कढी करतोय, दह्याची नाही. दह्याच्या आणि ताकाच्या कढीमध्ये बेसिक फरक काय हा माहिती आहे तुमका? तुमका माहिती नसत तर मी सांगते. तसं माहिती असत तर खाली तुम्ही पण सांगा, की होय आमका माहिती होता. दह्याची कढी जी असते ना, ती पचाक वाईज जड असता आणि ताकाची कढी जी असते ना, ती पचाक एकदम हलकी असता. आणि असं म्हणतात दह्यापेक्षा ताक आपणाक उन्हाळ्यामध्ये खूप चांगलं म्हणजे पचनाचे जे विकार होतात ना, त्याच्यासाठी ताक सर्वोत्तम. म्हणजे बोलतात ना अमृत. त्याच्यामुळे जेवढा होईत ना ह्या उन्हाळ्यामध्ये तेवढे तुम्ही ताकाचे प्रकार खा. जेवल्यानंतर ताक प्या. ह्या तुम्ही नक्की प्रयोग करा. आणि होता कसा माहिती उन्हाळ्यामध्ये मसालेदार पदार्थ आपण खाण्याची टाळतो. म्हणजे काय, की बाबा चल टोमॅटोचं सार म्हणा, मच्छीची कढी म्हणा, चिकन-विकन सगळं असं मसालेदार पदार्थ खाल्ले जातात. आणि नंतर जेव्हा नॉन-व्हेजचा वार नसतात तेव्हा काय नुसते डाळी, कंटाळा येता की नाही? मग तेव्हा एक दिवशी ना, आठवड्यातून एकदा ही ताकाची किंवा दह्याची कढी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आमच्या मालवणी वाटपातली, मालवणी तडको घालून करून जी दिलेली ताकाची कढी आहे ना, ती तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. खरंच सांगते तुम्ही जर एकदा ट्राय केलात ना, तर तुम्ही नक्की परत-परत बनवतालात. तर आता आपण परत साहित्याकडे वळूया. अर्धवट झाला आता. तर हे बघा तुमका जितक्या माणसाची होई ना तितक्या. आज मी या 4 माणसांसाठी बनवतोय म्हणून एवढा हे घेतलाय. एक वाटी आहे ना, ती मी ताक घेतलंय. त्याच्यानंतर आपला ह्या खोबरा घेतलाय. हा आपला ओला खोबरा. वाटपाची कढी म्हटली, की आपला मालवणी वाटप येतं आणि मालवणी वाटपामध्ये आपल्या ह्या ओल्या खोबऱ्या येतात. त्याच्यानंतर मी ही हिरवी मिरची घेतली. तुमका हवे तर 2, 3, 4 जास्त तिखट वयी असत ना, तर तुम्ही जास्त हिरव्या मिरच्या घ्या. मी तशी एकच घेतली. त्याच्यानंतर 4 लसूण घेतलाय आणि थोडासा आला आणि त्याच्यानंतर फोडणीसाठी हिंग आणि ह्यात जीरा, मीठ, हळद आणि ही आपली मोहरी आणि कढीपत्ता आणि ही चिमूटभर साखर मी घेतलंय. आता ती कित्याक ता मी तुमका पुढे सांगते रेसिपी करता आणि हा आपला सांगांक नको तरी सुद्धा सांगते. पाणी कमी जास्त म्हणजे कढीची कन्सिस्टन्सी बघण्यासाठी म्हणजे जास्त पातळ नको, जास्त घट्ट नको त्याच्यासाठी या पाणी लागताला आणि नंतर ही आपली लाईव्ह रेसिपी हां, वायस थोडी मोठी वाटतली. पण तुम्ही लक्षात घ्या ही लाईव्ह रेसिपी असल्यामुळे थोडी बडबड पण होता आणि थोडी मोठी पण वाटता. तर आता आपण वाटपाकडे जाऊया. आता वाटप करण्यासाठी आपणाक लागतला ह्या मिक्सरचा भांडा. तसं तुमका माहिती आहे गावी काय करतात? गावी ह्या करतात. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेऊया एक मिरची, घालून घेऊया आणि लसूण आणि आपला ह्या आला आणि त्याच्यानंतर ह्या आपला खोबरा. मी वाईच कमीच खोबरा घालते हां. जास्त जर खोबरा घातला ना, कांदो नाही घालू सारखो हां. एवढाच आपला ह्या वाटप, मालवणी वाटप.
आता ह्या आपण काय करून घेऊचा, तसा तुम्ही बघू गेला ना, वायच आपण जिरा पण ह्याच्यात घालूया वायचा आणि अर्धा जिरा आपण फोडणीत ठेवूया आणि ह्या वाटप आता मी या मिक्सरात लावून घेते. तुम्ही तसं सांगू शकता, तुम्ही खैसून खैसून बघता. अरे मिक्सरचा बटन ऑन करूया. आता या खोबऱ्यात वाईच पाणी घालूया, म्हणजे ह्या मस्त वाटला जाताना. तुम्ही सांगू शकता लाईव्ह कमेंट करून की तुम्ही ताकाची ही कढी, मालवणी वाटपातली कढी ट्राय केल्यात की नाही, म्हणजे खाल्ल्यात की नाही. वाटप ना कधी पण वाटताना मी काय करते माहितीये, एकदम जितक्या होत ना तितक्या हे बघा असा बारीक असा वाटून घेते. हा असा जाडसर नाही ठेवणे. गावी पाट्या वरवंट्यावर मस्त वाटप वाटतं ना. आता ती मजा काय म्हणतात ती हरवली, गावची मजा. पण ठीक आहे. आता आपण काय करूया, आपलं सगळी तयारी झालेली आहे. साधी सोपी झटपट होणारी रेसिपी आहे. जास्त काही वेळ लागणार नाही. आता आपणाक फोडणी दिवची आहे आणि पण फोडणी दिवची पण पद्धत आहे. आणि तुमका माहिती आहे जशी दह्याची किंवा ताकाची कढी असता ना ती फुटता. आणि ती का फुटता? ती फुटू नये म्हणून काय करू आहे याची टिप अजून असा. तर तुम्ही लाईव्ह रेसिपी सोडून जाऊ नका आणि तुम्ही सांगा की तुम्ही दह्याची कढी तर नेहमीच करत असताल. पण ही अशा पद्धतीने ताकाची कढी कधी केल्यात काय? आणि केल्या असत्या तर त्याची चव कशी लागतं? लागता की नाही एकदम भारी? तर तुम्ही नक्की खाली कमेंट करून सांगा. आता जोपर्यंत ते कढई तापता ना, तोपर्यंत मी या वाईस कमेंट घेते हां. तर मी माझ्या वाईस परत किचन जरा मोबाईलवर बघतोय. आवाज कमी करूया. तुमका माझा आवाज येता की नाही ते सांगितलंच नाही. आता कमेंट येता आवाज. रश्मिकाने लिहिलं थँक यू. सुरेखाने लिहिलं हाय. हाय सुरेखा ताई. आय एम नॉट सरोज. नाही मी सरोज पण नाही म्हणत आहे. मी सरोज आहे. रामेश्वरांनी आपल्याला असे इमोजी पाठवलेला आहे. थँक सो मच. जर तुमका ही रेसिपी आवडत असेल तर तुम्ही डबल टॅप करू शकता आणि लाईक नक्की करा. आपल्या रेसिपी जर ही मालवणी वाटपाची कढी जर तुमका आवडली तर. आता आपली कढई तापलेली आहे. मी काय करते फोडणीक दिवचा असतात ना तेव्हा गॅस बारीक करते आणि नंतरच सगळ्या गोष्टीची फोडणी देते. आता आपण ह्याच्यात तेल घालून घेऊया. एक मोठी पळी, जास्त पण तेल तुम्ही तुपाची पण फोडणी देऊ शकता हां. आता तेल आपला कढई चांगली तापली त्याच्यामुळे तेल लगेच तापतं. आता ह्याच्यात आपण फोडणीचं जे साहित्य आहे ना ते घालून घेऊया. आता हे बघा आपण एक चमचा मोहरी टाकली. मोहरी तडतडाक लागली की आपण जिरा टाकून घेऊया. आज हा 22 मार्च आणि आपण असो लाईव्ह संडे. हे बघा जोरात असं पाणी होतं वाटतं कढीपत्त्यामध्ये, त्याच्यामुळे तो जोरात असं अंगावर उडवली. म्हणून मी गॅस नेहमी बारीक करते फोडणी देताना. त्याच्यानंतर आपण हिंग घालून घेऊया. आता आपली फोडणी चांगली बसली त्याच्यानंतर आपण ह्या वाटप घालूया. जर आपण खोबऱ्याचा केला ना ताक, आता वाटप घातल्यावर आपण ढवळून घेऊया चांगला तेलात. परतवून घेऊया या वाटप. आता मी वाईस गॅस मोठी केलंय हा. आता ह्या मिक्सरचा भांडा नंतर धुवूया आपण आणि ह्याच्यात वापरूया. आणि या चमच्यानं जितका होईत ना तितक्या असा वाटप काढून घेतलंय भांड्याचा. भांड्याला लागलेला आता. आता आपण चमच्यानं चांगला ह्या वाटप तेलात आणि आपल्या फोडणीत परतवून घेऊया छानपैकी.
माझा गॅस मोठोच हा. आता मी वायच बारीक करते. आता छान असं सुगंध येलो हा. तुमका येवचो नाही पण माका नक्कीच येलो सुगंध. आता मी ह्याच्यात ना वायच आपली चिमूटभर हळद, म्हणजे हळदीन कसा कढीक ना कलर खूप छान येता. अरे नी हा पडली बा चिपकटलेली ती. पाय जसं परत जितक्या ह्या आपल्या जो खोबऱ्याचा वाटप आहे ना, त्यात जितक्या आपण छान ह्या तेलात आपण परतवून घेणार, तितकी खूप छान चव येतात ताकाच्या कढीत. तसं आपली दह्याची कढी करताना काय करतात माहिती आहे? ताकाची कढी पातळ होता आणि दह्याची कढी ना जाडसर होता. मग दह्याच्या कढईत आपण काय करतो, वाईच 1-2 चमचे बेसन सुद्धा घालतात हां. पण ताकाच्या कढईत काय माहिती आहे, असं जर ह्या वाटप घातला ना, तर त्याचा जाडसरपणा आणि जो घट्टपणा येतो ना, तो येतो. नाहीतर ताकाची कढी एकदम पातळ, कारण ताक ह्या पातळ असतं ना, त्याच्यामुळे. आता झालेला आहे बघा. आपली फोडणी चांगली तेलात आपण परतवून घेतली. आता आपण हे चमचो वाईज ह्याच्यातच ठेवूया आणि ह्या घालून घेऊया ताक. आणि ताक घालून घेतला ना की पटकन परत ह्या एकजीव करून घेऊया. आता ही कढी ना इथे फाटते बऱ्याच वेळा आणि फाटण्याचं कारण काय असं माहितीये, साधा सोप्या कारण हा. जर तुमका माहीत असत तर मी हिचं ढवळेपर्यंत तुम्ही खाली कमेंट करून सांगा, नाही तर मी आता तुमका सांगतलेच. आता आपण काय करूया, ह्या भांडा आणि मिक्सरची भांडी धुवून घेऊया आणि ह्या पाणी जा ना तर आपण ह्याच्यात घालून घेऊया. आता मी ह्याच्यात या पाणी सुद्धा घालून घेते आणि ही बघा आपली कढी तयार झालेली आहे. आता जसं तुमका सांगितलंय, ही कढी ना जास्त आपणाक उकळी येऊक देऊची नाही. एक उकळी इली काय बस. जर जास्त ह्याका उकळून घेतल्यात ना, तर काय होतं ना माहितीये, ही कढी फाटतली. म्हणून मगाशी मी काय केलंय, तेलातच ता वाटप मस्तपैकी असा भाजून घेतलाय. म्हणजे त्याची चव खूप छान येतली. आता बघा, आता जास्त अशी कढ येऊक देऊया नको आणि ताक आंबट असतं ना, म्हणून चव बॅलन्स करण्यासाठी थोडीशी चिमूटभर साखर, थोडीशी हां, जास्त नाही. मी थोडी जास्त घेतलेली आहे, पण आता वाईज अर्ध्यातली अर्धी घातले. परत हे ढवळून घेऊया. आता आपणाक फक्त कढ येऊची वाट बघूची आहे आणि आपलो गॅस हा पूर्ण हाय हाय गॅस हा. म्हणजे मोठो गॅस ठेवलो, हाय म्हणतोय मी हा. आणि मी ढवळत राहतोय. आजची लाईव्हची रेसिपी आहे ना, आम्ही ठरवला की लाईव्हच्या ज्या रेसिपी आता करतो ना, उन्हाळा इलो, तर उन्हाळ्यामधले जे झटपट होणारे पदार्थ आणि जे आपण करतो ते सगळे पदार्थ तुमका लाईव्ह दाखवायचे. हे बघा, आता कढी एक ना, कढ इलो. हिसर जर मी आज जास्त कढ योग दिलंय ना, तर ही फाटतली. म्हणून मी आता बारीक गॅस करते आणि ह्याच्यात घालून घेते मीठ चवीपुरता. आणि आता ना वाय जसा ढवळतोय आणि मी या करून घेते बंद. बघा, आता ही कढी कुठेही फाटली नाही. हो, मी गॅस बंद केलं. आपली अशा प्रकारे कढी तयार झालेली आहे ही बघा. आणि ही कढई कुठेही फाटली नाही. आपली जी ताकाची कढी आहे ना ती. आता ह्याच्यात मी अजून एक गोष्ट घालतले. जर तुमका घालायची असेल तर तुम्ही घाला. नाही घातलात तरी चालता. ती गोष्ट कुठली? म्हणजे कोथिंबीर हो. जास्त काही डोक्याला लावायची गरज नाही. आपली अशा प्रकारे ताकाची झटपट अशी उन्हाळा स्पेशल रेसिपी तयार आहे. सॉरी. हे बघा, आपलं हे साहित्य पण झालं. आपली ताकाची कढी पण झालेली आहे. जर कोणाक काय लाईव्हमध्ये ही रेसिपी लाईव्ह आहे, पण लाईव्ह 10-15 मिनिटात, 5 मिनिटात पण मग तुम्ही म्हणू शकता, की 5 मिनिटात ही आपली ताकाची कढी तयार होता आणि ही गरमागरम भातासोबत एक नंबर लागता. आता मी वाईज कोणाचे कमेंट असतील तर घेते, नाहीतर मग आपण हे लाईव्ह एंड करूया. मोहनने लिहिले येतोय आवाज. अर्चना लिहिलं थँक्स. हाय छान रेसिपी. प्रमोदने लिहिलं थँक यू. आय एम मेकिंग खानदेशी बटर मिल्क कढी. तुम्ही सांगू शकता की खानदेशी बटर मिल्क कढी कशी होऊ शकते? कारण बटर मिल्क म्हणजे आपलं काय? ताक की दही? बटर मिल्क म्हणजे आपलं ताक. चला, अशा प्रकारे आता आपण हा लाईव्ह
जर तुमका ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की डबल टॅप करून काय म्हणतात रेसिपी लाईक करू शकता आणि जर तुमका आमचे परब किचनचे मालवणी स्पेशल मसाले हवे असतील, तर त्याच्यासाठी तुम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलाय, पण मी तुम्हाला बोलून दाखवते 9766 थांबा 1 मिनिट मी विसरली 9766953545 ह्या नंबरवर तुम्ही नक्की WhatsApp करा आणि तुमचे परब किचनचे जर मालवणी स्पेशल मसाले तुमका हवे असतील, तर तुम्ही ऑर्डर करा आणि कुणाचं काय व्हॉट इज मेड आपण आज बनवली आहे ताकाची कढी, झटपट होणारी उन्हाळा स्पेशल ही बघा आणि ही कढी अजूनही बघू शकता तुम्ही लाईव्हमध्ये कुठेही फाटलेली नाही आहे. त्याच्यासाठी आपण एकच टिप फॉलो केली, की कढी जास्त वेळ ढवळायची नाही आणि दुसरी साधी सोपी टिप म्हणजे मीठ सगळ्यात शेवटी घालायचं आणि लगेच गॅस बंद करून घ्यायचा आणि ही जी आपली कढी आहे ना, ती वाटपातली कढी आहे. तर वाटप बनवण्यासाठी मी काय केलं, पहिल्यांदा आपलं जे ओलं खोबरं आहे ते घेतलं. थोडंसं ओलं खोबरं घेतलं. त्याच्याबरोबर 1 हिरवी मिरची, त्याच्यानंतर 4 लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं ह्याचं आपण वाटण बनवून घेतलं आणि जरासं जिरं पण टाकलं मी आणि थोडं जिरं फोडणीला ठेवलं. ह्याचं आपण वाटण करून घेतलं आणि नंतर काय केलं, आपण ताजं जे दही होतं त्याचं ताक बनवलं फेटून-फेटून. त्या किंवा मिक्सरला सुद्धा लावून तुम्ही ताक बनवू शकता आणि ताकाची चव आंबट असते. ती चव बॅलन्स करण्यासाठी थोडीशी चिमूटभर हळद आपण नंतर टाकली आणि त्याच्यानंतर काय केलं आपण फोडणीला तेल घातला, जिरा घातला, त्याच्यानंतर हिंग, त्याच्यानंतर आपली मोहरी ह्याची आणि कढीपत्ता ह्याची फोडणी दिली आणि आपण पहिलं वाटप भाजून घेतलं त्या फोडणीमध्ये छानपैकी जे आपण मालवणी वाटप बनवलं ना खोबऱ्याचं, ते वाटप भाजून छानपैकी 2-4 मिनिटं भाजून घेतलं आणि नंतर त्याच्यावर आपण ताक घातलं आणि ताक घालून मग ढवळलं आणि जसं ताकात कड इली, एक कड इली, उकळी इली, तसं आपण त्याच्यात चवीपुरता मीठ घातला आणि लगेच जास्त उकळी येऊ देऊसारखी नाही. लगेच आपण गॅस बंद केलो. जास्त उकळी येऊ दिली ना, तर ही कढी आपली नक्की फाटतली. म्हणून बहुतेक लोकं म्हणतात ना, दही आणि ताकाची कढी करताना ही टिप फॉलो नाही केली ना, तर ती कढी नंतर फाटतात. त्याच्यामुळे उन्हाळ्यात सगळ्यात पचाक हलको आहार म्हणजे ताक. त्याची एकतर तुम्ही ताक प्या किंवा अशी ताकाची कढी करून प्या. प्या किंवा हे पण आपण भाताबरोबर गरमागरम भाताबरोबर खाऊ सुद्धा शकतो. तर आता कुणाचे काही प्रश्न तर नाहीये. मग अशा प्रकारे आपण हा लाईव्ह एंड करूया आणि असंच परब किचन पाहत राहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमका जर कोणते लाईव्ह रेसिपी बघूचे असतील किंवा व्हिडिओ बघूचे असतील तर खाली कमेंट करून सांगा. नक्की. धन्यवाद.